सारिका सुरेखन पोकळकर. कुठून आला? आम्ही खेड कोकणवरून. ओके, काय झालं? आम्ही बोटीमध्ये बसलो आणि थोडा वेळ गेलो पुढे. ते पहिली लाट आली थोडी पुढे, अजून थोडे पुढे गेलो तर अजून थोडीशी अशी पुशी म्हणजे पूर्ण बॅलन्स होत नव्हता बोटाचा. अजून पुढे गेलो पूर्ण मोठी लाट आली आणि बोट पलटी. बोटमध्ये किती जण होते? 25-26 जण होते. आमचे घरचे 13 फॅमिली, बाकी दुसरे होते. तुम्हाला इन्क्लुडिंग छोटी मुलगीच होते? हां, आहे ना 5 वर्षाची. हो. आता बुडायला जॅकेट नव्हतं तिला त्यांना. कोणाला काय काय झालं? माझे हजबंड एक्सपायर झाले, माझ्या आई हॉस्पिटलला आहे, माझी बहीण आहे, माझी मुलगी, माझा भाऊ. तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं छोट्या मुलांना अलाउड नाही म्हणून? नाही, ते बोलले आम्ही छोट्या मुलांना बोटीमध्ये जॅकेट देऊ, पण आम्ही बोटीमध्ये गेलो त्यांनी जॅकेट दिले नाही आम्हाला. कोणालाच दिलं नाही? म्हणजे आम्हाला की छोट्या मुलांना नाही दिलं. तुमचं नाव काय? सारिका सुरेखन पोकळकर. बरं, थँक्यू. त्यानंतर तिथं आम्हाला बाहेर काढलं, म्हणजे ते आलेत पण जरा वेळ लागला, पण आता तेवढा वेळ लागणारच त्याला, काय आपण पण काय म्हणू शकत नाही काय. त्यांना बाहेर काढलं सगळ्यांना, पण तिथं सगळे एक 5-10 मिनिटांना म्हणजे 15-20 मिनिटं गेली त्याच्यामध्ये सगळं. आणि लहान मुलं किती होती? लहान मुलं 2 जण होते. 2 ती आहेत, बरी आहेत ना? म्हणजे ते क्रिटिकल आहे. क्रिटिकल आहे, आहेत व्यवस्थित. त्यांचे नाव काय? काय समजलं नाही. ओके, लहान मुलांचं नाव काय? एकाचं आहे विहान, एकाचं नाव आहे शौर्य. सरने चिंचविलकर कोपळकर. हां हां. तुम्ही गोव्यात कधी आला होता? तर किती ते अर्धा तास झाला असेल. म्हणजे आज डायरेक्ट आला होता? हॉटेलमध्ये राहिला होता? नाही, आज राहिलो नाही आम्ही, डायरेक्ट आलो आणि तिथे फक्त बोटिंग करणार होतो आणि जस्ट आम्ही तिरुपतीला जाऊन निघणार होतो एक अर्ध्या पाऊण तासात. ते बोटिंग झाले की तिथे काय थांबणार नव्हतं, काय नव्हतं, असं झालं. ओके. आणि कोण मरण वगैरे पावलं आहे? हां, त्यांचं. तो कोण, नाव काय त्याचं? त्यांचं नाव सूर्यकांत पोकळकर. पोकळकर. परत एकदा तुमकां सगळ्यांक येवकार. आयज सकाळी जो कलंगूट बीचार बोट कॅप्साइज जाल्लो, जो इन्सिडंट जालो, त्याच इन्सिडंटा बद्दल फुडली आणि शॉकिंग अशी माहिती घेऊन हांव वीणा मांद्रेकर तुमच्या मुखार आयलेले आसात. तुम्ही पळयतात माय गोवा नेटवर्क. जेन्ना आमी वचून ह्या फॅमिलीक मेळ्ळी तेन्ना त्या फॅमिलीचे शॉकिंग असो शॉकिंग रिप्लाय आसलो तो म्हटल्यार ह्या बोटीन फक्त 13 जाण नसून टोटल 25 जाण आसले. 13 जाण जे सकाळच्यान आमकां माहिती मेळयल्या प्रमाणे हे जे 13 जाण आशिल्ले, फक्त 13 जाण फक्त यांच्या फॅमिलीतले असून बाकीचे जे वयले 12 जाण आसात ते भायले अशेच तांच्यांनी घेतलेले. जेन्ना एका बोटीची कॅपॅसिटी 10+1 आसा तेन्ना ह्या बोटीन 25 जाण पावले कशे आणि कोणाच्या आशिर्वादान ही इलिगल ऍक्टिव्हिटीज बिचार चलता हो व्हडलो क्वेश्चन मार्क जावन आसा. जेन्ना ही 13 जाणांची फॅमिली त्या बोटीन वचपाक आशिल्ली, त्यांच्या बरोबर 2 ल्हान भुरगीं आशिल्ली आणि बोटकारांनी तांकां अशें आश्वासन दिल्लें की ह्या 2 ल्हान भुरग्यांक जे आसा ते लायफ जॅकेट दिलेले वयतले. बट जेन्ना ती भुरगीं त्या बोटीन गेली तेन्ना तांकां लायफ जॅकेटूय दिवंक नासलें. तशीच सुत्रां कडल्यान आनी आमकां अशी म्हायती मेळ्ळी की ह्या जो बोटीचो जो ड्रायव्हर आशिल्लो, जो चालक आशिल्लो, तो ड्रंक आशिल्लो. आता जेन्ना बोटकारांचे, ह्या ओनरांचे किंवा खंय तरी पुलिसांचे सुद्धा म्हणा ह्या गजालींचेर अशें दुर्लक्ष जाता किंवा मुद्दम दुर्लक्ष केलें वयता, जाल्यार आता हो जो इन्सिडंट आसा तो फुडें पावतलो तरी खंय हें आमकां पळोवपाक जाय. ह्या इन्सिडंटाचेर केस फायल फाल्यां जातली काय ना हें पळोवपाक जाय, कारण हेंच्या ह्या दुर्लक्षा खातीर 2 जाणां भुरगीं आयज बऱ्या प्रमाणात सिरियस आसात आणि एकटो दादलो आसा मरण पाविल्लो आसा. फुडली जी म्हायती आमच्या मुखार येतली ती आमी तुमच्या मुखार हाडीत रावतले. पळयत रावा माय गोवा नेटवर्क.